अध्याय 3. श्री गणेशाय नमः. येणे परी सिद्धमुनी सांगता झाला विस्तारोनी, संतोषोनी नामकरणी विनवितसे मागुती. जय जयाजी सिद्धमुनी तारक तू आम्हा लागुनी, संदेह होता माझे मनी आजी तुवा फेडिला. तुझेनी सर्वस्व लाधलो आनंद जळी बुडालो, परमतत्व जोडलो आजीचे निदातारा. ऐसे श्री गुरु महिमान मज निरोपिले त्वा ज्ञान, आनंदमय माझे मन तुझे निधर्मे स्वामिया. कवणे ठाई तुमचा वास नित्य तुम्हा कोठे ग्रास, होईन तुझा आता दास म्हणून चरणी लागला. कृपानिधी सिद्धमुनी तया शिष्या आलिंगोनी, आशीर्वचन देऊनी सांगे आपुला वृत्तांत. जे जे स्थानी होते गुरु तेथे असतो चमत्कारू, पुससी जरी आम्हा आहारू गुरुस्मरणी नित्य जाणा. श्री गुरुचरित्र महिमान तेची आम्हा अमृतपान, सदा सेवितो याचे गुण म्हणोनी पुस्तक दाविले. भुक्तिमुक्ती परमार्थ जे जे वांछी जे मनात, ते ते साध्य होय त्वरित गुरुचरित्र ऐकता. धनार्थी यासी अक्षयधन पुत्रपौत्रादी गोधन, कथा ऐकता होय जाण ज्ञानसिद्धी तात्काळ. जे भक्तीने सप्तैक एक पढती ऐकती भक्तलोक, काम्य होय तात्कालिक निपुत्रिका पुत्र होती. ग्रहरोगादी पीडन न होती व्याधी कधी जाण, जरी मनुष्यास असेल बंधन त्वरित सुटे ऐकता. ज्ञानवंत शतायुषी ऐकता होय भरवसी, ब्रह्महत्या पापे नाशी एकचित्ते ऐकता. इतुके ऐकोनी त्या अवसरी नामधारक नमस्कारी, स्वामी माते तारी तारी कृपानिधी सिद्धमुनी. साक्षात्कारे गुरुमूर्ती भेटलासी तू जगज्योती, होती वासना माझे चित्ती गुरुचरित्र ऐकावे. एखादा तृषेने पीडित जात असता मार्गस्थ, त्या आणुनी देती अमृत तया परी तू मज भेटलासी. गुरुचा महिमा ऐको कानी सांगिजे स्वामी विस्तारोनी, अंधकार असता रजनी सूर्योदया परी करी. इतुकिया अवसरी सिद्धयोगी अभयकरी, धरोनिया सव्यकरी घेवोनी गेला स्वस्थाना. असे ठाव ज्ञानपंथी कल्पवृक्ष अश्वत्थी, बैसोनी सांगे ज्ञानज्योती ऐक शिष्या नामधारका. नेणती सोय गुरुदास्यका याची कारणे उपबाधका, होती तुझ अनेका चिंता क्लेश घडती तुझ. ओळखावया गुरुमूर्तीसी आपुला आचार परियेसी, दृढ भक्ती धरोनी मानसी ओळखिजे मग श्री गुरु. ऐकोनी सिद्धाचे वचन संतोषे नामधारक सगुण, क्षणक्षणा करी नमन करुणा वचने करोनिया. तापत्रयाग्नीत पोळलो मी संसार सागरी बुडालो, क्रोधादी जलचरी वेष्टिलो अज्ञान जाळे वेष्टुनिया. ज्ञाननौकी बसवूनी कृपेचा वायू पालाणूनी, देहा तारक करुनी तारावे माते स्वामिया. ऐशिया करुणा वचनी विनवितसे नामकरणी, मस्तक सिद्धाचिया चरणी ठेविता झाला पुनः पुन्हा. तव बोलिला सिद्धमुनी न धरी चिंता अंतःकरणी, उठवीतसे आश्वासोनी साकडे फेडीन तुझे आता. ज्यांची नाही दृढ भक्ती सदा दैन्ये कष्टती, श्री गुरुवरी बोल ठेविती अविद्या माया वेष्टुनी. संशय धरोनी मानसी श्री गुरु काय देईल म्हणसी, तेणे गुणे हा भोग भोगसी नाना कष्टे व्याकुळित. सांडोनी संशय निर्धार गुरुमूर्ती देईल अपार, ऐसा देव कृपा सागर तुझनुपेक्षी सर्वथा. गुरुमूर्ती कृपा सिंधू प्रख्यात असे वेदा बोधू,
तुझे अंतःकरणी वेधू असे तया चरणावरी. तो दातार अखिल मही जैसा मेघाचा गुण पाही. पर्जन्य पडतो सर्वा ठाई कृपा सिंधू ऐसा असे. त्यातची पात्रानुसार सांगेन साक्षी एक थोर. सखोल भूमी उदक स्थिर उन्नती उदक नाही जाण. दृढ भक्ती जाणा सखोल भूमी. दांभिक ओळखा उन्नत तुम्ही. याचिया कारणे मनोकर्मी निश्चयावे श्री गुरुसी. म्हणोनी श्री गुरु उपमा ऐसा कवण असे महिमा. प्रपंच होय परब्रह्मा हस्तमस्तकी ठेवोनिया. कल्पतरूची द्यावी उपमा कल्पिले लाभे त्याचा महिमा. न कल्पिता पुरवी कामा कामधेनु श्री गुरु. ऐसा श्री गुरु ब्रह्ममूर्ती ख्याती असे श्रुती स्मृती. संदेह सांडुनी एक चित्ती ध्याय पदांबुज श्री गुरुचे. इतके परिसोनी नामधारक नमन करुनी क्षणैक. कर संपुट जोडोनी ऐक विनवितसे सिद्धासी. श्री गुरु सिद्ध योगेश्वरा कामधेनु कृपा सागरा. विनवितसे अवधारा सेवक तुमचा स्वामिया. स्वामींनी निरोपिले सकळ झाले माझे मन निर्मळ. वेध लागला असे केवळ चरित्र श्री गुरुचे ऐकावया. गुरुत्रयमूर्ती ऐको कानी का अवतरले मनुष्य योनी. सर्व सांगावे विस्तारोनी म्हणोनी चरणी लागला. मग काय बोले योगींद्र बारे शिष्या तू पूर्णचंद्र. माझा बोध समुद्र कैसा तुवा उत्साह विला. तू ते महासुख लाधले गुरुदास्यत्व फळले. परब्रह्म अनुभवले आजीचे नितुज आता. हिंडत आलो सकळ क्षिती कवणा नभे ऐशी मती. गुरुचरित्र न पुसती तू ते देखिले आजी आम्ही. ज्यासी इह परत्रीची चाड त्यासी ही कथा असे गोड. त्रिकरणे करोनिया दृढ एकचित्ते ऐकिजे. तू भक्त केवळ श्री गुरुचा म्हणोनी भक्ती झाली उंचा. निश्चयो मानी माझिया वाचा लाधसी चारी पुरुषार्थ. धनधान्यादी संपत्ती पुत्रपौत्र श्रुती स्मृती. इह सौख्य आयुष्य गती अंतिगती असे जाणा. गुरुचरित्र कामधेनु वेदशास्त्र संमत जाणू. अवतरला त्रयमूर्ती आपणू धरोनी नरवेश कलियुगी. कार्याकारण अवतार होऊनी येती हरिहर. उतरावया भूमिभार भक्तजना ते तारावया. ऐकोनी सिद्धाचे वचना प्रश्न करी शिष्य राणा. त्रयमूर्ती अवतार किंकारणा देह धरोनी मानुषी. विस्तारोनी ते आम्हासी सांगा स्वामी कृपेसी. म्हणोनी लागला चरणासी करुणावचने करोनिया. सिद्ध म्हणे नामधारका त्रयमूर्ती तीन गुण ऐका. आदिवस्तू आपण एका प्रपंच वस्तू तीन जाण. ब्रह्मयाचा रजोगुण सत्वगुण विष्णू जाण. तमोगुण उमारमण मूर्ती एकची अवधारा. ब्रह्मा सृष्टी रचनेसी पोषक विष्णू परियेसी. रुद्रमूर्ती प्रळयासी त्रयमूर्तीचे तीन गुण. एका वेगळे एक न होती कार्याकारण अवतार होती. भूमीचा भार फेडिती प्रख्यात असे पुराणी. सांगेन साक्ष आता तुझ अंबरीश म्हणजे द्विज. एकादशी व्रताची काज विष्णूसी अवतार करविले. अवतार भावया कारण सांगेन तुझ विस्तारून. मन करोनी सावधान एकचित्ते परियेसा. द्विज करी एकादशी व्रत पूजा करी अभ्यागत. निश्चयो करी दृढचित्त हरिचिंतन सर्व काळ. असो त्याची या व्रतासी भंग करावया आला ऋषी. अतिथी होऊनी हठेसी पावला मुनी दुर्वास. ते दिवशी साधन द्वादशी घडी एक. आला अतिथी कारणिक. अंबरीशास पडला धाक केवी घडे म्हणोनिया. ऋषी आले देखो अर्घ्य अंबरीशाने अभिवंदोनी. अर्घपाद्य देवोनी पूजा केली उपचारे. विनवितसे ऋषीश्वरासी शीघ्र जावे स्नानासी. साधन आहे घटिका द्वादशी यावे अनुष्ठान सारोनिया. ऋषी जाऊनी नदीसी अनुष्ठान करीती विधींसी. विलंब लागता तयासी आली साधन घटिका. व्रतभंग होईल म्हणोनी
पारणे केले तीर्थ घेऊनी, नाना प्रकार पक्वानी पाक केला ऋषी ते. तव आले दुर्वास देखा, पाहूनी अंबरीषाच्या मुखा. म्हणे भोजन केले सिका, अतिथी विण दुरात्मया. शाप देता ऋषीश्वर, राजा स्मरला शारंगधर. करावया भक्ताचा कैवार, टाकून आला वैकुंठा. भक्तवत्सल नारायण, शरणागताचे रक्षण. बिरुद बोलती पुराणे जाण, धावे धेनू वत्सासी जैसी. शापिले ऋषीने द्विजासी, जन्मावेगा अखिल योनीसी. तव पावला ऋषिकेशी, येऊनी जवळी उभा ठेला. मिथ्या नव्हे ऋषीचे वचन, द्विजे धरिले श्री विष्णूचे चरण. भक्तवत्सल ब्रीद जाण, तया महाविष्णूचे. विष्णू म्हणे दुर्वासासी, तुवा शापिले अंबरीषासी. राखीन आपुल्या दासासी, शाप आम्हासी तुम्ही द्यावा. दुर्वास ज्ञानी ऋषीश्वर, केवळ ईश्वर अवतार. फेडावयास भूमी भार, कारण असे पुढे म्हणतसे. जाणोनी ज्ञानी शिरोमणी, म्हणे तप करिता युगे क्षोणी. भेटी नभे हरिचरणी, भूमीवरी दुर्लभ. शाप संबंधे अवतरोनी, येईल लक्ष्मी घेऊनी. तारावया लागोनी, भक्तजना समस्ता. परोपकार संबंधेसी, शाप द्यावा विष्णूसी. भूमी भार फेडावयासी, कारण असे म्हणोनिया. ऐसे विचारोनी मानसी, दुर्वास म्हणे विष्णूसी. अवतरोनी भूमीसी, नाना स्थानी जन्मावे. प्रसिद्ध होसी वेळ 10, उपर अवतार पूर्ण पहा. सहज तू विश्वात्मा महा, स्थूळ सूक्ष्मी वससी तू. ऐसा कार्या कारणे शाप, अंगीकारी जगाचा बाप. दुष्टांवरी असे कोप, सृष्टी प्रतिपाळ करावया. ऐसे 10 अवतार झाले, असे तुवा करणी ऐकिले. महाभागवती विस्तारिले, अनंतरूपी नारायण. कार्यकारण अवतार होती, क्वचित प्रकट क्वचित गुप्ती. ते ब्रह्मज्ञानी जाणती, मूढमती काय जाणे. आणिक सांगेन तुझ, विनोद झालासे सहज. अनसूया अत्री ऋषीची भाज, पतिव्रता शिरोमणी. तिचे गृही जन्म जाहले, त्रयमूर्ती अवतरले. कपटवेश धरोनी आले, पुत्र जाहले तियेचे. नामधारक पुसे सिद्धासी, विनोद कथा निरोपिलीसी. देव अति प्रकटवेशी, पुत्र जाहले कवणे परी. अत्री ऋषी पूर्वी कवण, कवणापासूनी उत्पन्न. मूळ पुरुष होता कवण, विस्तारोनी मज सांगावे. म्हणे सरस्वती गंगाधर, पुढील कथेचा विस्तार. ऐकता होय मनोहर, सकलाभिष्टे साधती. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे अंबरीष श्री दत्तात्रेयार्पितमस्तु. व्रतनिरूपणं नाम तृतीयोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.